नमस्कार. गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला झटपट पालक पनीर करून दाखवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. इथे 150 ग्रॅम पनीरचे तुकडे मी करून घेतले होते आणि ते छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. पालक मी 2 जुडी घेतला होता आणि तो गरम पाण्यामध्ये पाणी घालून त्याची अशी प्युरी करून घेतलेली आहे. कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला 1 वाटी, अर्धी वाटी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, खवा घेतलेला आहे अगदी थोडा आहे 2 चमचे, काजू मगजची पेस्ट मी करून घेतलेली आहे, ओली मिरची आणि आलं लसूण पेस्ट अशी मी पेस्ट घेतलेली आहे 2 ते 3 चमचे आणि पनीर किसून घेतलेलं आहे. तर आता आपण लगेचच बघूया पालक पनीर कसं करायचं. इथं आपण बटर घातलेलं आहे, अमूल बटर 2 क्यूब्स आणि त्याच्यामध्ये मी गोड तेलही घालणार आहे साधारण 1 टेबलस्पून. गरम करून घेऊया. काजू आणि मगजची जी मी पेस्ट केलेली आहे ती साधारण 1 चमचा काजू म्हणजे 4 ते 5 काजू आणि 1 चमचा मगज घेतलेला आहे आणि गरम पाण्यात उकळून ते नंतर मी थंड करून पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण कांदा घातलेला आहे, टोमॅटो घालून घेऊया आणि थोडंसं आपण मीठ घालणार आहोत मऊ होण्यासाठी. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होणार आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टी रेसिपी आहे. घरच्या घरी आपण झटपट पालक पनीर अशा पद्धतीने बनवू शकतो. कांदा छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालणार आहोत. आपापल्या आवडीनुसार तिखटानुसार मिरचीचा वापर करायचा आहे. आलं लसूण मिरची पेस्ट मी साधारण 2 चमचे घेतलेले आहे. छान परतून घेऊया. आलं लसूण मिरची पेस्ट परतून झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण पालक प्युरी घालणार आहोत. गरम पाण्यात मी पालक घातल्यामुळे पालकाचा छान रंग अगदी हिरवागार जसाच्या तसा दिसतो आहे. पालक 2 जुडी घेतला होता आणि पाने स्वच्छ धुवून गरम पाण्यात घालून नंतर मी ती गाळून घेतली आणि मग त्याची अशी प्युरी केली. पालक पनीर आपण बऱ्याचदा घरी करत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही पालक पनीर करून बघितलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. इतकी छान टेस्ट आहे. याच्यामध्ये धना पावडर घातलेली आहे 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा. जास्त साहित्य लागत नाही आणि अगदी छान टेस्टी अशी रेसिपी तयार होते. गरम मसाला घातलेला आहे 1 चमचा. सर्व मसाले आपण आता छान मिक्स करून घेऊया. मसाले आपण छान शिजवून घ्यायचे आहेत. त्याचा कच्चा वास कुठल्याही मसाल्याचा राहता कामा नये. जर आपण मसाले छान परतून घेतले तरच पालक पनीर खूप टेस्टी होईल. यामध्ये आता आपण काजू मगजची पेस्ट घालून घेऊया. काजू मगजच्या पेस्टमुळे पालक पनीरला एक छान मस्त टेस्ट येते. मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आणि पेस्ट छान मिक्स झालेली आहे. याच्यामध्ये आता हे किसलेलं पनीर घेतलेलं आहे मी, ते घालून घेतलेलं आहे. किसलेलं पनीर आपण अशासाठी घातलं आहे की ग्रेव्ही छान दाटसर होते आणि त्याला पनीरची एक वेगळीच चव त्याच्यामध्ये चांगली अजून लागते. खवा घातलेला आहे. खवा ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरी पण चालेल, कारण त्याच्याऐवजी जर आपण क्रीम वापरली तरीसुद्धा चालेल. आपापल्या आवडीनुसार खवा वापरायचा आहे. खवा मी आता छान मिक्स करून घेतलेला आहे. आपण ही ग्रेव्ही छान अगदी व्यवस्थित परतून घेणार आहोत, ज्यामुळे या सर्व मसाल्यांचा कच्चा वास निघून जाईल. कच्चा वास जर निघून गेला नाही तर मसाल्यांचा वास येतो आणि टेस्टही खूप वेगळी होते. यामध्ये मी पनीर घातलेलं आहे. आत्ताच घातलेलं आहे. पनीर घालतेवेळी कॅमेरा बंद राहिल्यामुळे पनीर घातलेलं दाखवता आलं नाही. पनीर मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही ग्रेव्ही आता आपण खूप चांगल्या पद्धतीने शिजवून घेणार आहोत.
खूप चांगल्या पद्धतीने शिजवल्यानंतरच त्याची टेस्ट खूप छान येते. यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून आपण मंद गॅसवर साधारण 15 मिनटं आपण ही ग्रेव्ही छान शिजवून घेणार आहोत. 15 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता अतिशय छान मस्त असं झटपट आपलं पालक पनीर तयार झालेलं आहे. खूप मस्त टेस्टी पालक पनीर. याच्यामध्ये आता आपण क्रीम घालून घेऊया. हे साधारण 2 ते 3 चमचे मी इथं क्रीम घातलेलं आहे. तुम्ही जर खवा घातला नाही तर 4 ते 5 चमचे तुम्ही क्रीम इथं वापरा. पालक पनीर तयार झालेलं आहे. हे कशाबरोबर तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, रोटीबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही खा. खूप छान मस्त रेस्टॉरंटसारखीच चव आहे या पालक पनीरला. तुम्हाला नक्की आवडेल. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर करून बघा आणि मला कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.